एक माणूस फार रागाच्या स्वभावाचा होता. घर, नातं, शांती सगळं बिघडलं होतं. एका दिवशी त्याने स्वामी समर्थांची प्रतिमा समोर ठेवली आणि शांत बसला. काहीच घडलं नाही बाहेरून, पण आतून एक वाक्य उमटलं, शांतता बाहेर शोधत बसू नको, ती आधी आत तयार कर. हळूहळू त्याचा राग वितळायला लागला. घरे, नाती, बोलणे सगळं मंद, सुंदर, हलकं झालं. कृपा मोठी नसते, ती अंतर्मनात क्वाइटली काम करते. जय श्री स्वामी समर्थ.